are sitting on a road in Bhalgudi, and we all are here for the NSS camp, which is National Service Scheme, and we all are here to experience village life. So it's an idea put forth by the great Mahatma Gandhi ji. So we all are here to experience village life and to spread awareness amongst them about basic things in life like cleanliness, health and literacy and all. And we are having a lot of fun doing that. And yeah. आजचा आमचा चौथा दिवस आहे आणि आज आम्हाला आजच काही श्रमदान नाही मंदिरात जेव्हापासून आम्ही इकडे आलो आहे जास्त लोकांची आईस ब्रेकिंग झाले नाहीये. सो आता रॅन्डमली फक्त कॅमेरा फिरवणार आहे मी सगळीकडे आणि इफ आय गेट एनी कॉन्टेंट इट्स गुड, इफ आय गेट एनी कॉन्टेंट इट्स गुड और एल्स वील फाइंड सम कॉन्टेंट. माझी काही चुकी नसताना माझ्या टीमची पण चुकी नसताना आमच्यावर आरोप केलेला आहे, पण तो आरोप साफ खोटा आहे. आम्हाला पॉइंट आउट करून टार्गेट केलं जात आहे. ओके फर्स्ट रिजेक्शन गाईज नो प्रॉब्लेम. पुढे जाऊया. आपण आता झाडाला पाणी घातलेलं आहे. आता या मंदिराच्या आसपासचा परिसर ओके आसपास इथल्या गावकऱ्यांकडून इळा घेऊन इथलं गवत पण ओके दोनच वाक्यात नाही सर जास्त मुलांनी मागे थांबा सगळ्यांच्या जावा ना गर्दी करा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि HV देसाई महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे भालगुडी तालुका कोळवण या परिसरात राष्ट्रीय सेवा योजनेचा कॅम्प होतोय आणि या कॅम्पच्या अंतर्गत विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची कामं केलेली आहेत आणि या कामाला ग्रामस्थांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. So this is a week-long camp, and there are 50 students in all from our college, Haribai V Desai College, and we are like enjoying a lot with the villagers and our teachers, of course. So you get to know a lot about the villagers, the way they live, their behavior, and everything. So I'm shooting a day in our life as we are living in the camp. Like what do we do in the entire day? How does it go? The food and everything. How do we manage it? So, yeah, staying in a municipal corporation school, which I would have never ever opted for if it wouldn't have been opportunity from the college. And like literally like staying in the school, and cooking your own food, washing your own dishes, and waking up at 5 a.m. वॉकिंग वी वेंट थ्रू द विलेज. आम्ही त्या मोस्टली तिकडे पुढे एक डॅम आहे, तिकडनं जाऊन आम्ही परत आमच्या आम्ही जिकडे राहतोय ज्या भालगुडी नावाच्या गावात तिकडे जाऊ परत आणि बघू काय. पाय दुखत आहेत खूप, कारण की आम्ही कसं खूप मोठं डोंगर चढलो काल आणि सो त्याच्यामुळे पाय दुखत आहेत आणि आज सकाळी परत पळायलाही गेलो. सो आणि आता कॅप पण नाही आणि पाणी पण नाही आणि आणलं नाही आम्ही, आमच्याकडे ऑप्शन होता आम्ही आणलं नाही. सो खूप थकलो आहे आणि बापरे हे रस्ता पुढे जातच आहे. नो एंड टू दिस रोड. तर या नयनरम्य वातावरणातून आता आपण एक छोटासा विश्रांती घेत आहोत आणि ती विश्रांती घेण्यासाठी इथंच एक तलाव आहे. इकडच नाही, खूप 10 तासापासून चालतोय आम्ही, थकली आता मी. निसर्गाला जे जपणारं मुख्य घटक आहे ते म्हणजे पाणी, आणि ते पाणी इथं खूप काय म्हणता येईल रे
जास्त प्रमाणात उपलब्ध आहे. काढलेला आहे नाही मला पण नाही कळालं. ह्याच्यात वाटाणा होता आणि तो काढलेला आहे. आणि आता तुम्ही काय करणार आहात? काय नाही आता घरी न्यायचं दाणं काढून घ्यायचं त्यातले. आता तुमचं माल सगळं कुठं तुम्ही विकता सगळं? विकायचंच नाही इथलंच का? इथलेच का पोतं का? ठेवतो. अच्छा, फक्त मग वाटणच असतो तुमचं वर्षभरात? हरभरा. अजून काही भात वगैरे तुम्ही इथे घेता? भात पण असतो. एकच बाटली ती. अरे कोणीच नाही आणली. अरे पाणी प्यायची काय सोय? 10 किलोमीटर लांब आलोय, पाणी नाही काही नाही, बाटली हरवून टाकली. मी मित्र आणली होती ना भाऊ. तुझं काय गायबाने प्लीज टेस्ट इट. अरे कलर नाही कसं आहे वाटाणा? हे ज्याला झिरो फाईट म्हणता ना तुम्ही, ज्याच्या मातीत काहीच उगवत नाही, कसलंच गवत, इथे फक्त एवढंच उगवत. काय काय ह्याच्या खाली काय उगवलंय का बघा बरं. गॉड यार, टायर्ड ना, थकून गेली मी. एवढं ऊन आहे आणि पाणी पण नाही. मॅन वर्सेस वाईल्ड 144 पीक. आम्हाला आमचा ग्रुप दिसला आहे परत. वाव, आणि आम्ही तलावाकडे पोचलो आहे. छान. फायनली खूप चालल्यानंतर पोचलो आहे आम्ही. वाव, आय कॅन सी द डॅम, आय कॅन सी द डॅम. मला धरण दिसतोय. डॅम, आय कॅन सी द डॅम. डॅम इट मॅन, आय कॅन सी द डॅम. आम्ही आता परत चाललो आहोत आणि खूप छान आहे इकडे. गाईज, इट्स जस्ट लाईक खडकवासला. इट्स जस्ट लाईक खडकवासला, बट इट्स टू गुड, कारण की आम्ही खूप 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 असं चालून आलो आहे. आणि यु नो इट्स लाईक वर्थ इट. बट दिस प्लेस इज क्लीनर अँड एव्हरीबडी. येस, एक्झॅक्टली पीसफुल. एक्झॅक्टली माय पॉइंट. खडकवासला सगळे येतात, इकडे सगळे येत नाही. लेट्स गो बॅक टू भालगुडी. Finally a volunteer. You know guys, what is this? This is toilet. Village. This is Indian commode toilet. What do you mean? Come, I'll show you practical. Put your one leg here. No. Wait. No. Don't wait. One leg here. No. Don't worry. One leg here and one leg here. Come. No. I'll show you. You. I will. Wait. I will help you. Yes. Do one leg here and one leg here. And sit down. And. Come on. Guys. Where you missed it? Sir. Finally, we've reached. My God. What is for lunch? आलू मटर फ्लावर. Yeah. अरे इट्स really very delicious. Gee. So that is where we stay. All the girls, 20 girls, and the boys stay over there. We live in